नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीचा डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही चण्याची डाळ घेतलेली आहे. ही 20 मिनिटं मी भिजत घातलेली आहे स्वच्छ धुवून. बघा ही अशी भिजलेली आहे. चण्याची डाळ बघा अशी भिजली पाहिजे की त्याचे तुकडं केलं तर बघा असं तुटले पाहिजे. तर मग डाळ कांदाला चवीला एक नंबर लागतो. कढाई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं. बघा 1 चमचा टाकलेलं आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा बारीक चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, एक मोठ्या आकारांचा कांदा बारीक कापलेला. आता हा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजलेला आहे आणि डाळ कांद्यासाठी बघा कांदा असा मोठा मोठा कापायचा आणि जास्त एकदम बारीक असा कापायचा नाही, कारण डाळ कांदा ना थोडासा खाताना ना तोंडाखाली कांदा आला पाहिजे, मग छान असं लागतो. आता ह्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर, लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे. आता हे मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे ह्याच्याबरोबर कांदा पण चांगला भाजेल आपला. मिनिटभर परतून घेतलंय. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलं, एकदम बारीक कापायचं. आता हे थोडं परतून घेऊया आपण. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला आहे, तिखटाप्रमाणे टाका. मी 2 चमचे घेतले होते छोटे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता हे परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ही डाळ आपण भिजवलेली ती टाकून देऊया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेली आहे आणि गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला किती डाळ कांदा पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. डाळ शिजायला पण आपल्याला पाणी लागेल. भिजत घातल्यामुळे जास्त वेळ लागत नाही डाळ कांदा व्हायला, लवकर शिजते डाळ. ह्यात आपण अजून थोडंसं पाणी टाकूया. पहिला 1 ग्लास टाकला होता आणि परत अर्धा ग्लास टाकलेला आहे आणि आता हे शिजून देऊया आपण. डाळ कांदा बघा आपला उकळलेला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देऊया आणि आता हे बारीक गॅसवर आपण चांगलं शिजवून देऊया. डाळ कांदा बघा आपला झालेला आहे. एकदम बारीक गॅसवर ठेवला होता आणि एकदम मस्त असा झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.